प्रेज द लॉर्ड. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देऊया की पुन्हा एकदा जीजस इंडिया टी व्ही मार्फत आम्ही पुन्हा एकदा देवाचं वचन तुमच्यासमोर सादर करत आहोत. जे देवाचं वचन आम्ही आज ऐकणार आहोत ते निश्चित आमच्या जीवनाचं परिवर्तन करणार असेल, ते आमच्या जीवनाचं बदल करणार असेल. म्हणून त्या वचनासाठी आम्ही प्रभूजवळ विनंती करूया की परमेश्वरा आज जेही बोलशील त्या वचनानं आमच्या हृदयाची भेट घे, आमच्या जीवनाची प्रभू भेट घे आणि आमच्या जीवनामध्ये एक नवीन बदल येशू तुझ्याकडून होऊ दे. आम्ही प्रार्थना करूया, आमचे नेत्र बंद करूया. स्वर्गीय देवा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. राजा, तुला आदर, तुला गौरव, तुला सन्मान देतो. येशू, आज आम्ही विशेष करून विनंती करत आहे, जे वचन प्रभू तू आमच्याशी बोलणार आहेस त्या वचनाद्वारे प्रभू आमच्या अंतःकरणाचे दरवाजे उघडले जाऊ दे. त्या वचनानं आमच्या जीवनामध्ये कार्य होऊ दे. राजा, जेही बोलशील ते तुझ्या कर्वे बोलू दे आणि प्रभू आज प्रत्येकाच्या हृदयाची भेट घेऊन त्यांच्या जीवनाचं सत्य त्यांना कळू दे. प्रभू येशू, त्या वचनाद्वारे तू आमच्याशी बोलशील असा पूर्ण विश्वास ठेवतो. येशूच्या वक्तन पिता येतो एक आमेन. प्रेज द लॉर्ड. आम्ही यावेळेस परमेश्वराचं वचन आज आम्ही ऐकणार आहोत. जे वचनाचं वचन आम्ही अगोदर वाचूया आणि त्यानंतर आम्ही वचन समजून घेऊया. इर्मया याचा 8वा अध्याय आणि 7वं वचन आम्ही यावेळेस वाचणार आहोत. आकाशातील कर्कोची आपला नेमिलेला समय जाणते, होला, निळवी व सारस आपल्या येण्याच्या वेळेचे स्मरण ठेवितात, पण माझे लोक परमेश्वराचा निर्णय ओळखीत नाही. जे देवाचं वचन आम्ही वाचलेलं आहे त्या वचनामध्ये परमेश्वर काही गोष्टी आज आमच्याशी बोलणार आहे की परमेश्वर ज्यावेळेस आमच्याकडे बघतो किंवा जर परमेश्वर ज्यावेळेस आमची रचना केलेली आहे, त्या परमेश्वरानं प्रत्येक प्राणीमात्राची रचना केलेली आहे. ज्यानं पक्ष्यांना बनवलं, ज्यानं प्राण्यांना बनवलं, त्यानं मानवालाही बनवलेलं आहे. आणि आम्ही पाहतो की प्रत्येक मनुष्य ज्यावेळेस बनला तो मनुष्य सजीव आहे, प्राणीही पक्षीही सजीव आहेत. आणि यांच्यामध्ये एक तफावत किंवा यांच्यामध्ये एक फरक परमेश्वराला दिसला गेला. त्या फरकाविषयी आज काही गोष्टी परमेश्वर आमच्या बोलत आहे की जर मी या प्राणीमात्राला निर्माण केलेलं आहे, जर मी या मनुष्यांना निर्माण केलेलं आहे, पण मनुष्यामध्ये आणि प्राण्यामध्ये मला एक गोष्ट वेगळी जाणवत आहे. कदाचित त्या वेगळ्या गोष्टीमुळे, कदाचित त्या वेगळ्या फरकामुळे जी देवाचे कार्य आमच्या जीवनामध्ये घडायचे ते होत नाही. आज आम्ही वचन वाचल्यानंतर त्या वचनामध्ये असं लिहिलंय की आकाशातील कर्कोची आपला नेमिलेला समय जाणते, म्हणजे आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांना सुद्धा ही आपल्या वेळेची योग्य जाणीव आहे. कर्कोचे, पारव, झेई, आणखी निळवी, सारस यांना आपल्या घरामध्ये कधी यायचंय यांचं त्यांना ती वेळही समजत आहे. पण माझ्या लोकांना परमेश्वराला त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे किंवा काय हवंय ते कळत नाही. म्हणजे देवाचे निर्णय आम्हाला समजून आम्ही घेत नाही किंवा आम्हाला कळत नाहीत. कारण देवाच्या निर्णयाचा आम्ही आदर करणं खूप गरजेचं आहे. जर त्या परमेश्वरानं मला निर्माण केलेलं आहे आणि कदाचित जर मी मनुष्याचं ऐकत असेल, पण मला परमेश्वराचं ऐकण्यासाठी मला पहिलं स्थान द्यावं लागेल. का? कारण त्या देवानं मला घडवलेलं आहे. माझ्या जीवनामध्ये जर श्वास कोणी फुकलेला असेल तर तो माझ्या परमेश्वरानं माझ्या जीवनामध्ये फुकलेला आहे. आणि बायबलला मला सांगतं की परमेश्वर बोलतोय की या आकाशातील उडणारे पक्षी, ते निळवी आहे, पारवा आहे, सारस आहे, बायबल सांगतं की यांना त्यांच्या घरट्यामध्ये जाण्याची एक जाणीव आहे किंवा एक योग्य समय आहे. पण माझ्या लोकांना कुठंतरी देवाचे निर्णय कळत नाहीत, कुठंतरी ते देवाचे निर्णय ओळखत नाहीत. त्यामुळे परमेश्वराची योजना त्यांच्या जीवनामध्ये काय आहे हे त्यांना समजून येत नाही. परमेश्वराची योजना त्यांच्या जीवनामध्ये काय घडणार आहे ही त्यांना गोष्ट कळत नाही. आम्ही पाहिलं तर आज मनुष्यानं त्याची एक स्वतःची एक विचारधारणा तयार केलेला आहे. आम्ही जर अनुवादाच्या पुस्तकामध्ये वाचलं तर त्या ठिकाणी असं लिहिलंय की हे राष्ट्र विचारशून्य आहे आणि यांना समजच नाही. का? कारण मनुष्यानं ज्याच्या त्याच्या परीनं विचारधारणा केलेली आहे. बायबल आम्हाला सांगतं की जर ते शहाणे असते तर त्यांनी आपल्या पुढच्या परिणामचा विचार केला असता. का? कारण मनुष्यानं प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या विचारधारणेनुसार तो आपलं जीवन पुढं चालवत चाललेला आहे. स्वतःची बुद्धी, स्वतःचं शहाणपण तो घेऊन प्रत्येक जगामध्ये तो वावरत आहे. पण कदाचित हे शहाणपण देवाच्या आवडणारा नसेल किंवा देवाच्या संमती नसेल किंवा देवाला ते शहाणपण आवडत नाही. म्हणून बायबलचं वचनामध्ये हे सांगितलं अनुवादाच्या पुस्तकामध्ये, जर ते शहाणे असते तर त्यांना ते समजलं असतं. एक घटना अशी घडते प्रियांनो की आम्ही देवासोबत आम्ही शहाणे झालेलं नाहीत, पण आम्ही जगासोबत आमचं शहाणपण उभं केलेलं आहे. हे शहाणपण परमेश्वराला आवडत नाही. आम्ही जर पाहिलं तर इर्मयाच्या पुस्तकामध्ये असं लिहिलेलं आहे की लोकांना कुठल्याही गोष्टीचे निर्णय कळाले नसल्यामुळे लोक, देवाचं वचन सांगतं की ते लोक मूर्ख झालेले आहेत.
बायबल आम्हाला सांगतं की ते निर्बुद्ध झालेले आहेत, असमंजसपणाची लक्षणं त्यांच्यामध्ये आलेली आहेत आणि देवाचं वचन सांगतं की ते वाईट करण्यात तत्पर आणि बरे करण्याचं त्यांना ज्ञान नाही. देवाच्या लोकांनो, परमेश्वराच्या निर्णयानुसार जर तुम्ही चालणारे लोक असाल तर तुमच्या जीवनातल्या प्रत्येक निर्णयामध्ये तुम्हाला यश मिळेल, अन्यथा ते अपयश आल्या वाचून राहणार आहे. का? कारण आम्ही आमच्या मनाच्या कल्पनेनं जर आम्ही पुढं चालत राहिलो तर देवाची जी योजना आमच्या जीवनामध्ये घडणार आहे, देवाचे जे निर्णय आमच्या जीवनामध्ये घडणार आहेत, कदाचित ते निर्णय पूर्ण होणार नाहीत. कदाचित देवाला जे तुमच्या जीवनामध्ये घडवायचं आहे किंवा जे देवाला तुमच्या जीवनामध्ये करायचं आहे ते करण्यासाठी तुम्ही जर योग्य ट्रॅकवरती उभे नसाल तर त्या ठिकाणी योग्य ठिकाणापर्यंत तुम्ही पोहोचले जाणार नाहीत. आज देवाचं वचन सांगत आहे की पक्ष्यांना, प्राण्यांना त्यांच्या वेळेची जाणीव आहे, त्यांना त्यांच्या घरट्याची जाणीव आहे, ते योग्य समयाला योग्य निर्णय घेत आहेत, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये ते स्थान मिळवत आहेत. पण मनुष्य जर देवाच्या निर्णयापासून जर अलिप्त असेल तर कदाचित देवाचे निर्णय त्याच्या जीवनामध्ये साध्य होण्यासाठी त्याला मदत होणार नाही. आज आम्ही देवाचं वचन वाचत असताना घटना त्या ठिकाणी अशी घडते की मी परमेश्वराचा निर्णय ओळखतोय का, हा माझ्या जीवनातला सर्वात पहिला प्रश्न असेल की मी देवाचे निर्णय ओळखतोय का, मी परमेश्वराचे निर्णय ओळखतोय का. माझ्यासाठीचा आजचा हा प्रश्न आहे. आजपर्यंत मी प्रभूसोबत घालवलेले अनेक दिवस असतील, अनेक वर्ष असतील, पण त्या ठिकाणामध्ये जर मी देवाचा निर्णय ओळखला नसेल तर कदाचित मी कुठंतरी उन्नतीच्या जवळ जाऊन मी मागं फिरलेलं असेल. का? मी देवाचा निर्णय ऐकलेला नसेल तर. पहिली गोष्ट आज मला तुम्हाला हे सांगायचं आहे की देवच तुमच्या जीवनातला कर्ता आणि धर्ता आहे. देवाशिवाय कोणीही तुमच्या जीवनामध्ये मोठं नाही, कारण त्या देवानं तुम्हाला निर्माण केलेलं आहे. जर देवाचे निर्णय आम्ही ऐकावेत किंवा जर देवाचे निर्णय आम्ही पाळावेत तर त्याच्या मागे एक आम्ही मनुष्याने विचार केला तर का मी देवाचे निर्णय ओळखावेत, का मी देवाच्या निर्णयासोबत बांधील असावं, त्या परमेश्वरासोबत का मी त्याच्या निर्णयासोबतच मी जगावं. आज अनेक मनुष्याचे असे प्रश्न असतील. मी माझं जीवन जगत आहे, माझ्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी आहे आणि मग मी देवाचे निर्णय का ऐकावेत. पहिली गोष्ट म्हणजे देवाचे निर्णय ऐकण्यासाठी देवानं काही उपकार तुमच्यावरती केलेले आहेत. पहिला उपकार कुठला असेल तर त्या देवानं तुम्हाला जीवन दिलेलं आहे. आम्हा प्रत्येकाला देवानं जीवन दिलेलं आहे. आम्हाला कुठल्याही मनुष्यानं जीवन दिलेलं नाही. आमच्या जीवनामध्ये जर आम्हाला कुणीतरी जीवन दिलेलं असेल, जिवंतपणा जर कुणी दिला असेल तर तो आमच्या परमेश्वरानं दिलेला आहे. म्हणून मनुष्याला ती ओळख असावी की मी आज कुठल्या गोष्टीमुळे जिवंत आहे तर देवाच्या करुणेमुळे आणि देवाच्या कृपेमुळे मी जिवंत आहे. त्यानंतर माझ्या जीवनामध्ये जर निर्णय घेण्याचा कुणाला अधिकार जर असेल तर तो अधिकार फक्त आणि फक्त परमेश्वरालाच आहे, कुठल्याही मानवाला तो अधिकार नाही. तुमच्या जीवनामध्ये कुठला निर्णय घ्यायचा आहे किंवा काय करायचं आहे हे परमेश्वराशिवाय कोणीही ठरवू शकत नाही. म्हणून तुम्हाला जर देवाचे निर्णय ऐकायचे असतील, देवाचे निर्णय ओळखायचे असतील तर तुम्हाला ही समज व्हावी की माझ्या जीवनामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार माझ्या परमेश्वराला, माझ्या जिवंत देवाला आहे. आणि तिसरी गोष्ट मी तुम्हाला ही सांगेल की त्याचे निर्णय तुमच्या हिताचेच असतात, अहिताचे नाहीत. जे देवा तुमच्यासाठी संकल्पना करतो किंवा देव तुमच्यासाठीची कल्पना करतो ती चांगल्यासाठीच तो कल्पना करतो, तो वाईटासाठी कधीही करत नाही. म्हणून प्रियानो, देवाचे निर्णय ओळखायला शिका, देवाचे निर्णय स्वीकारायला शिका. जर मी देवाचे निर्णय स्वीकारण्यासाठी जर मी कदाचित तयार नसेल किंवा जर मी कदाचित ते निर्णय स्वीकारले नसतील मग कदाचित त्याच्यामागं अनेक कारणं असतील. आज बायबल आम्हाला सांगतं की परमेश्वरानं त्या प्राण्यांचं उदाहरण ठेवलं की त्यांना प्रत्येक गोष्टीची महत्त्व आहे, त्यांना प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे. पण मनुष्यालाही ती जाणीव व्हावी की मी त्याला घडवलेलं आहे आणि माझ्या निर्णयानुसार जर तो वागला तर यशाचं जीवन त्याच्यासाठी आहे. आम्ही जर वचन वाचलं तर काही गोष्टी आज मनुष्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल की कदाचित मी हा निर्णय काय पाळावा आणि तो का पाळावा. त्याची उदाहरणं मी तुम्हाला सांगितलेली आहेत, त्याची कारणं मी तुम्हाला सांगितलेली आहेत. पहिलं कारण म्हणजे त्या देवानं मला जीवन दिलं आहे. दुसरं कारण म्हणजे त्या देवाचा माझ्या जीवनामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार आहे. आणि तिसरं कारण म्हणजे त्याचे निर्णय आमच्या हिताचे आहेत. त्यानंतरचा आमचा प्रश्न हा आहे की मी परमेश्वराचे निर्णय ओळखण्यामागची कारणं काय असतील. कदाचित आज मनुष्य परमेश्वरासोबत जगतोय, परमेश्वरासोबत राहतोय, चर्चला येणं आहे, जाणं आहे, वेळ घालवणं आहे, सगळ्या गोष्टी आहे.
पण कुठंतरी देवाचं निर्णय ओळखण्यामध्ये मनुष्याकडून काय चूक घडते, किंवा कदाचित मनुष्य ते निर्णय का ओळखू शकला नाही, याच्या काही गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे देवाचे निर्णय ओळखून न शकण्याचं पहिलं कारण काय असेल माहिती का प्रियांनो, तर त्या मनुष्याला देवाची जाणीव नसणं. देवाची जाणीव जर तुम्हाला असेल तरच तुम्ही देवाचे निर्णय ओळखू शकता. जर तुम्हाला देवाची जाणीव नसेल तर देवाचे निर्णय कितीही तुमच्यापर्यंत आले तर आजपर्यंत तुम्ही ते स्वीकारले नसतील. म्हणून काय करायचंय, तर ती देवाची जाणीव आमच्यामध्ये ती पेरायची. आज एखाद्या मनुष्यामध्ये देवाची जाणीव नसेल, आम्ही त्याला देवाच्या निर्णयाविषयी आम्ही सांगत गेलो तर कदाचित तो मनुष्य स्वीकारत नाही. का स्वीकारत नाही, कारण त्याच्या मागचं कारण हे असतं की त्याच्यामध्ये देवाची जाणीव नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मूर्खपणा. आज आम्ही कुठल्याही मनुष्याला मूर्ख किंवा शहाणं आम्ही ठरवू शकत नाही, ते ठरवणारा देव आहे. पण आमच्या वेगळ्या वृत्तींमुळे किंवा वेगळ्या विचारांमुळे हा एक स्वभाव मनुष्याच्या जीवनामध्ये जोडला गेला. मनुष्य त्याच्या मार्गाने चालत गेल्यामुळे, त्याच्या मार्गांनी उभा राहिल्यामुळे कदाचित देवाकडून जे मिळणारं शहाणपण आहे त्याला तो मुकला गेला आणि त्या गोष्टी त्याला मिळू शकल्या नाही. म्हणून तो मूर्खपणा आल्यामुळे कदाचित त्याला त्या देवाच्या निर्णयासाठी ते त्याला ओळखता आले नाही. बायबलमध्ये आम्ही वचन वाचलं की त्या वचनामध्ये असं लिहिलं की अरे अशा त्या मुंगीकडे जाऊन तिचं वर्तन पाहून तू शहाणा हो. परमेश्वरानं त्या प्राण्याविषयी बोललं गेलं की तिच्याकडे जायचंय, तिचं वर्तन पाहायचं आणि मग तुझ्यामध्ये ते शहाणपण जागृत होणार. पण कदाचित मी देवाचे निर्णय ओळखण्यासाठीही मला ती कृती किंवा तो स्वभाव मला हस्तगत करावा लागेल कुठंतरी, तेव्हा त्या गोष्टी घडतील. म्हणून देवाचे निर्णय ओळखण्यामागचं कारण काय, न ओळखण्यामागचं कारण काय, तर आमच्यातला असणारा तो मूर्खपणाचा स्वभाव. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे वाईटासाठी हुशारी. मी सर्व काही करू शकतो, मी करण्यासाठी समर्थ आहे, मी हे केलेलं आहे, मी हे करणार आहे, ही सर्व जगातली आमची हुशारी आहे. देवासोबत आम्हाला जगत असताना, देवासोबत आम्हाला राहत असताना आमची ती वाईटासाठी आमची हुशारी चालत नाही. हां, चांगल्या कार्यासाठी आम्ही हुशारी निश्चित आम्ही करू शकतो, चांगल्या कार्यासाठी आम्ही निश्चित प्रेरणा आम्ही मिळवू शकतो. पण जर आम्ही वाईटासाठी आम्ही हुशारी करत असेल, देवाचे निर्णय सोडून आम्ही आमच्या निर्णयानं जर पुढं पळत असू तर कदाचित ते निर्णय परमेश्वर यशस्वी करणार नाही. म्हणून तेही कारण आहे. त्यानंतर शेवटचं कारण म्हणजे देवाचं निर्णय न ओळखण्याचं ते कारण म्हणजे पुढचा विचार न करणं. पुढचा विचार न करणं. आम्ही देवासोबत राहत असताना आम्ही आमच्या जीवनातले पुढच्या विचारांची आम्ही निश्चित काही ना काही गोष्टींचा आम्ही विचार केला पाहिजे. जर आम्ही येशूसोबत आम्ही जगत आहोत तर येशू नाही आम्हाला पाहतो की ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या घडणाऱ्या गोष्टींबद्दल वारंवार येशू आपल्या शिष्यांशी बोलत असायचा की हे होणार आहे, हे घडणार आहे, हे केलं जाणार आहे, त्या गोष्टी तो बोलत असायचा. आम्ही एखादं कृत्य करताना हा विचार करत नाही की या कृत्यानं माझा देव आनंदित होईल का, माझा देवाला आनंद वाटणार नाही, माझ्या देवाला दुःख होईल का. मी जर या गोष्टी करणार आहे तर मी त्या पुढचा विचार न केल्यानं, त्या गोष्टी केल्यानं कदाचित माझ्या देवाला तो आनंद होणार नाही. आम्हाला देवाचे निर्णय ओळखूनच आमच्या जीवनामध्ये कार्य करायचे. म्हणून आम्हाला पुढचाही विचार करायचा आहे की या माझ्या पावलानं माझा देव संतुष्टित होईल का, माझा देव आनंदित होईल का. कदाचित मी चुकीचं पाऊल उचललेलं आहे आणि त्या चुकीच्या पावलामुळं जर माझा देव दुःखी होत असेल तर मला ते पाऊल उचलायचं नाही. त्यानंतर मी पुढं काही गोष्टी तुमच्याशी या बोललेल की परमेश्वरचा निर्णय ओळखण्यासाठी मला काय करावं लागेल. सर्वात महत्त्वाचा पॉइंट आहे की आम्हाला देवाचा निर्णय ओळखण्यासाठी काहीतरी ज्ञान असावं किंवा काहीतरी गोष्टी आमच्याकडे असाव्यात की जेणेकरून आम्हाला ते देवाचे निर्णय कळतील की हे असे निर्णय माझ्या जीवनासाठी देवाचे आहेत. तर ते निर्णय ओळखण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला करावी लागेल ते तुमच्या जीवनामध्ये सततची निरंतरची तुमची प्रार्थना. जे परमेश्वर तुमच्याशी बोलेल त्या प्रार्थनेमध्ये ते कार्य तुमच्या जीवनामध्ये घडेल आणि ज्यावेळेस ते कार्य तुमच्या जीवनामध्ये घडेल त्या प्रार्थनेद्वारे तुम्हाला तुमची उत्तरं मिळतील. दुसरी गोष्ट, आम्हाला देवाचा निर्णय ओळखण्यासाठी आम्हाला बायबल वाचन आम्हाला करावं लागेल. जे परमेश्वराचं पवित्र शास्त्र आम्ही वाचू, जे पवित्र शास्त्रातली वचनं आम्ही वाचू, त्यावेळेस आमच्या जीवनामध्ये देवाला काय घडवायचे किंवा देवाला काय निर्णय घ्यायचे हे बायबल वाचन केल्यामुळे आम्हाला कळतील की देवानं कुठल्या प्रसंगामध्ये कुठला निर्णय घेतला किंवा कुठल्या प्रसंगामध्ये त्यानं काय करायचंय हे बायबल शिवाय आम्हाला कुणीही सांगत नाही. देवाचं वचन हे सत्य आहे
आणि म्हणून देवाचं वचन सांगतं की हे सत्य तुम्हाला बंधनातून मुक्त करणारं आहे. म्हणून पहिली गोष्ट, देवाचं निर्णय ओळखण्यासाठी मला बायबल वाचन करावं लागेल. तिसरी गोष्ट, देवाचं निर्णय ओळखण्यासाठी आम्हाला देवाकडून ज्ञान आणि शहाणपणाची मागणी करावी लागेल. आम्ही बायबल वाचत असताना एक गोष्ट आम्ही पाहिली की शलोमोन राजाविषयी आम्ही गोष्ट पाहिली की तो देवाला बोलला की हे प्रभू, मला धन नको, मला दौलत नको, मला कुठल्याच गोष्टी नको, पण मला एक समजणारं हृदय, एक समजणारं चित्त प्रभू तू दे, की जेणेकरून मी माझ्या जीवनाच्या वाटचालीसाठी योग्य निर्णय घेऊ शकेल. हे परमेश्वराकडून त्यानं मिळवलं. आणि परमेश्वराचे निर्णय ओळखण्यासाठी त्याला ते देवाकडून मिळालेलं ज्ञान, ते देवाकडून मिळालेलं चित्त हे कामाला आलं. त्यानंतर आम्हाला चौथी गोष्ट म्हणजे काय करावं लागेल, तर ती चौथी गोष्ट म्हणजे प्रत्येक परिस्थितीबाबत आम्हाला मागचा आणि पुढचा विचार, आम्हाला ती विचार करण्याची क्षमता आम्हाला बनवावी लागेल. कारण देवानं आमच्या जीवनामध्ये कुठला तरी देवाचा निर्णय आम्ही वापरात आणत असताना त्या निर्णयानं देव संतुष्ट होईल याचाही विचार आम्हाला करायचा आहे. कदाचित त्या निर्णयामुळे कदाचित देव असंतुष्ट होतोय का याचाही विचार आम्हाला करावा लागेल. म्हणून देवाचा निर्णय ओळखण्यासाठी या 4 गोष्टींचा वापर आम्हाला जीवनामध्ये करावा लागेल. आम्ही पाहतो की देवाचं वचन त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की माझे लोक, परमेश्वर आपल्याला आपुलकीची जाणीव करून देत आहे की मी तुमचा आहे, मी तुमच्याशी जोडलेला आहे, मी तुम्हाला निर्माण केलेलं आहे. पण काय होतंय, माझे लोक माझेच निर्णय ओळखत नाहीत. जर परमेश्वराकडून आम्हाला काहीतरी आमच्या जीवनातलं यशस्वी जीवन जर पाहायचं असेल तर त्याचे निर्णय ओळखण्याची क्षमताही आम्हाला बनवावी लागेल. आणि जर आम्ही विचार जर केला तर मग आम्ही हा विचार करू की जर मी देवाचे निर्णय ऐकलेच नाही किंवा जर देवाचे निर्णय जर मी पाळलेच नाही, जर मी पाळले तर मग माझा फायदा काय होईल? जर मी देवाचे निर्णय घेतल्यानंतर माझ्यामध्ये काय काय गोष्टी घडतील? पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या जीवनातले तुमचे निर्णय हे चुकीचे होणार नाही. का? कारण तुम्ही देवाचा निर्णय ओळखलाय. तुमच्या जीवनातला कुठलाही चुकीचा निर्णय तुम्ही घेतला जाणार नाही. त्यानंतर दुसरी घटना तुमच्या जीवनामध्ये ही घडेल की परमेश्वराकडून तुम्हाला ज्ञान मिळेल. परमेश्वराकडून आम्हाला काय मिळेल? ज्ञान मिळेल. का? कारण मी देवाच्या निर्णयाला स्वीकारलंय आणि ज्यावेळेस मी देवाच्या निर्णयाला स्वीकारलंय तर त्या देवाचं ज्ञान माझ्यामध्ये येणार आणि मी निश्चित माझ्या जीवनाच्या वाटचालीसाठी पुढं मी जाणार. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे आमच्यातला मूर्खपणा, म्हणजे आमची स्वाभाविक वृत्ती, आमच्या स्वभावानं चालण्याची वृत्ती ही निघून जाईल. आम्ही देवाच्या संकल्पनानुसार चालावं, आम्ही देवाच्या योजनेनुसार चालावं, ज्यानं आमचं हित साधेल. आम्ही जर पाहिलं तर बायबलमध्ये काही सेवक आम्ही गोष्टी वाचल्या गेल्या की ज्यांनी देवाच्या निर्णयाला ओळखलं आणि त्या निर्णयाला त्यांनी स्वीकारून ते आपल्या जीवनामुळे पुढे चालले. आम्ही जर नोहाविषयी वाचलं तर बायबल आम्हाला सांगतं की तारू बांधण्याचा निर्णय जो देवाचा होता तो निर्णय त्यानं स्वीकारला. आणि ज्यावेळेस तो निर्णय त्यानं स्वीकारला, बायबल आम्हाला सांगतं की त्या निर्णयाचं त्यानं स्वागत केलं आणि त्यानं तारू बांधला, त्या देवाच्या निर्णयासोबत तो राहिला. बायबल आम्हाला सांगतं की तो आणि त्याचा परिवार त्या एका निर्णयामुळं वाचला गेला. एका निर्णयामुळं वाचला गेला. जे देवाला पाहिजे होतं ते त्यानं केलं आणि त्या गोष्टीमुळं त्याचा परिवार वाचला. त्यानंतर आम्ही पाहतो की योबाविषयी आम्ही वाचलं तर त्या ठिकाणी बायबल आम्हाला सांगतं की तो त्याचे निर्णय घेऊ शकत होता, तो त्याच्या प्रत्येक जीवनाच्या वाटचालीचे निर्णय घेऊ शकत होता, तो सर्व परिस्थिती बदलू शकत होता. पण बायबल सांगतं की नाही, देवाच्या निर्णयाचं त्याने स्वागत केलं, देवाचे निर्णय त्याने स्वीकारले, देवाचे निर्णय त्याने घेतले आणि बायबल आम्हाला सांगतं की त्याच्या जीवनामध्ये तो योग्य रीतीवर, योग्य ट्रॅकवरती तो चालत राहिला. आणि तिसरं म्हणजे महत्त्वाचं आमच्यासाठी उदाहरण म्हणजे येशू, ज्यानं परमेश्वराच्या प्रत्येक निर्णयाला त्यानं ठामपणे साथ दिली, त्या प्रत्येक निर्णयाचं त्यानं स्वीकार केलं. जगानं त्याचा जगानं त्याच्यावर रोष केला, जगानं प्रत्येक गोष्टी त्याच्याविषयी वेगवेगळ्या केल्या गेल्या, पण त्यानं देवाच्या निर्णयाला ठाम राहिला. जो देवाचा निर्णय होता की जो त्याचा पुत्र येणार आणि तो त्याच्या लेकरांसाठी बलिदान करणार, तो निर्णय त्यानं साध्य ठेवला. त्या निर्णयासोबत तो तसाच राहिला. माझ्या प्रियांनो, आज तुमच्या मनाच्या निर्णयापेक्षा देवाच्या निर्णयासोबत उभे राहा, देवाच्या निर्णयासोबत उभे राहा. देवाचे निर्णय ओळखायला तुम्ही शिका. जर देवाचे निर्णय तुम्ही जेवढे ओळखाल, देवाचे निर्णय ओळखून जेवढं तुम्ही तुमचं जीवन बनवायला सुरू कराल, तेवढं तुमच्या जीवनातला फायदा तुमचा आहे, ते यश तुमचं आहे. कारण कदाचित या निर्णयांमुळे आम्ही
चुकीच्या व्यक्तीच्या मार्गामध्ये जात असू, चुकीच्या ज्ञानाच्या मार्गामध्ये जात असू, कदाचित चुकीच्या निर्णयामुळे आम्ही चुकीच्या रस्त्यामध्ये आम्ही जात असू, कदाचित योग्य निर्णयामुळे आम्ही परमेश्वराच्या मार्गामध्ये येऊ, कदाचित योग्य निर्णयामुळे आम्ही योग्य स्थितीमध्ये आम्ही उभे राहू, कदाचित योग्य निर्णयामुळे आमची जी वाट चाललेली आहे त्या वाटचालीचा फायदा आम्हाला होईल. आणि आम्ही जर पाहिलं गेलं तर परमेश्वरानं आत्तापर्यंत चांगल्यातले चांगले निर्णयच आमच्यासमोर ठेवलेले आहे. बायबल आम्हाला सांगतं की एका वचनामध्ये परमेश्वर बोलला की मी तुझ्यासमोर जीवन आणि मरण ठेवतो, तू जीवन निवडून घे. एका वचनामध्ये परमेश्वर हे आमच्याशी बोलला की मी तुझ्यासमोर आशीर्वाद आणि शाप ठेवतो, तू आशीर्वाद निवडून घे. का? कारण देवाला तुमच्या जीवनामध्ये जे निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय चांगल्याच गोष्टीचे आहेत. परमेश्वराची ही योजना नाही की तुमचा आणि आमचा नाश व्हावा. परमेश्वराची ही योजना नाही की कुठल्याही आत्म्याचा नाश व्हावा. परमेश्वराची ही योजना आहे की कुठल्याही आत्म्याचा नाश होऊ नये. आज परमेश्वर जे आमच्यासाठी करू शकतो ना, खात्री देऊन मी आज तुम्हाला सांगतो, ते मनुष्य कधीही आमच्यासाठी करू शकत नाही. देव करू शकतो, परमेश्वर करू शकतो. तो अशक्य गोष्ट शक्य करणारा देव आहे. त्याच्याकडे ते सामर्थ्य आहे, त्याच्याकडे ती ताकद आहे, त्याच्याकडे ती ताकद आहे. पण आज घटना अशी घडलेली आहे. आम्ही यिर्मयाच्या 4थ्या अध्यायामध्ये आणि 22व्या वचनामध्ये जर आम्ही वाचलं तर त्या वचनामध्ये असं लिहिलंय, कारण माझे लोक मूर्ख आहेत, ते मला ओळखीत नाहीत, ती निर्बुद्ध व असमंजस अशी मुले आहेत, वाईट करण्यात ती हुशार आहेत, पण बरे करण्याचे त्यास ज्ञान नाही. ही जगाची परिस्थिती आज उभी राहिलेली आहे. आणि कदाचित या जगाच्या परिस्थितीमध्ये मीही सामील असेल, मीही उभा असेल, तर मला या परिस्थितीतून स्वतःला बाजूला करायचं आहे आणि परमेश्वराला अपेक्षित असणाऱ्या गोष्टीमध्ये मला स्वतःला उभं करायचं आहे. जर तुम्ही स्वतःला उभं केलं तर निश्चित आज जे वचन आम्ही परमेश्वराचं वाचत आहोत त्या गोष्टीनं आमचा फायदा होणार म्हणजे होणारच आहे. परमेश्वरानं आज मनुष्याला शिकवण देण्यासाठी अनेक प्राण्यांचा वापर केला, अनेक गोष्टींचा वापर केला. आजही परमेश्वरानं आज ही या काही गोष्टी आमच्यासमोर ठेवल्या गेल्या. बायबल आम्हाला सांगतं की परमेश्वरानं होला, निळवी, सारस या आमच्यासमोर ठेवल्या गेल्या. आणि देवाचं वचन सांगतं की हे प्राणी आमच्यासमोर ठेवून परमेश्वरानं काही गोष्टी अशा बोलल्या की यांना प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे, वेळेची, समयाची, घरट्याची, परत येण्याची, प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे. मग का नाही ती मनुष्यामध्ये जाणीव व्हावी? का नाही ते मनुष्यामध्ये ते जीवन यावं? का नाही मनुष्यालाही कळावं की मला कोणी निर्माण केलेलं आहे, मला कोणी बनवलेलं आहे, मी कोणाचं ऐकावं, मी कोणाचं ऐकून निर्णय घ्यावं? ही जाणीव आज मनुष्यामध्ये होणं गरजेचं आहे. हे जाणीव आज मनुष्यामध्ये होणं गरजेचं आहे. आणि जर ही जाणीव मनुष्यामध्ये झाली, त्यानं परमेश्वराचे योग्य निर्णय त्यानं स्वीकारले, त्या निर्णयाचा फायदा त्याला होणार म्हणजे होणार, त्या निर्णयाचा फायदा त्याला होणार म्हणजे होणार. म्हणून आज जे आम्ही वचन वाचलेलं आहे की माझे लोक परमेश्वराचा निर्णय ओळखीत नाही, आम्ही ते निर्णय ओळखणार म्हणजे ओळखणार. आम्ही जर त्याचे लोक आहोत, आम्ही जर त्याचे सोबती आहोत, आम्ही जर त्याच्यासोबत चालणारे व्यक्ती आहोत, तर आम्ही काय करणार? आमच्या जीवनामध्ये आम्ही देवाचे निर्णय ओळखणार. आम्ही आमच्या जीवनामध्ये देवाचे निर्णय ओळखून आम्ही आमच्या जीवनाची वाटचाल पुढं आम्ही करत राहणार. मी तुम्हाला सांगितलं की आम्ही देवाचा निर्णय ओळखण्यामागची न कारणं कोणती आहेत? ती कारणं पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेल की आमच्यामध्ये देवाची जाणीव नसणं, आमच्यामध्ये असणारा मूर्खपणा किंवा आमच्यामध्ये असणारी वाईटासाठीची हुशारी आणि आमच्यामध्ये असणारा पुढचा विचार न करण्याचा स्वभाव, जर या गोष्टी असतील तर तुम्ही काय करताय? देवाचा निर्णय ओळखत नाही. पण या गोष्टी बाजूला सारून जर देवाचा निर्णय ओळखण्यासाठी तुम्ही काही चांगली तत्व तुमच्या जीवनामध्ये स्वीकारत आहात, ती चांगली तत्व म्हणजे प्रार्थना, ती चांगली तत्व म्हणजे बायबल वाचन, ती चांगली तत्व म्हणजे देवाकडून येणारं ज्ञान, शहाणपणाची मागणी, आणि ती चांगली तत्व म्हणजे प्रत्येक परिस्थितीबाबतचा केला जाणारा मागचा आणि पुढचा विचार. जर हे काही तुम्ही साध्य केलं ना प्रियांनो, त्या साध्य केलेल्या गोष्टींचा फायदा तुमच्या जीवनामध्ये होईल. म्हणून आज पुन्हा एकदा त्याच गोष्टींची मी तुम्हाला जाणीव करून देणार आहे की देवाचा निर्णय ओळखण्यासाठी स्वतःला तयार करा. कदाचित तुमच्या जीवनापर्यंत आज तुम्ही तुमच्या निर्णयाला घेऊन उभे राहिले असाल, कदाचित आज तुम्ही तुमच्या निर्णयानं तुमच्या जीवनाच्या वाटचालीसाठी तुम्ही पुढे चालत असाल, कदाचित ते यश तुम्हाला मिळत नाही, कदाचित ते चुकीचे निर्णय असतील.
जर यश मिळत नाही, अपयश सारखं वारंवार येत आहे, कदाचित ते परमेश्वराला आवडणारे निर्णय नसतील. आम्ही पाहतो की देवाच्या वचनामध्ये आम्ही सांगितलं, वचन वाचलेलं आहे, बायबल आम्हाला सांगतं की तुमच्यासाठी परमेश्वराचे संकल्प हे हिताचे आहेत, अहिताचे नाहीत. कारण त्याला तुमच्यासाठी चांगल्यातल्या चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. तो वाईट करणारा परमेश्वर नाही. जग आमचं कितीही वाईट करेल, जगातल्या गोष्टी आमच्या कितीही वाईट करण्यासाठी पुढं धावतील, पण परमेश्वर त्या गोष्टी कधीही करणार नाही. परमेश्वर ज्यावेळेस उभा राहील त्या गोष्टी तो करतच राहणार आहे. म्हणून आज जे वचन आम्ही वाचलेलं आहे त्या वचनाचा सारांश आम्ही ऐकलेला आहे की मला देवाचा निर्णय मला ओळखायचा आहे. देवाचा निर्णय जर मी ओळखते, देवाचा जर निर्णय मी ओळखून चालले, तर निश्चित मी माझ्या जीवनाच्या प्रत्येक वाटचालीसाठी मी तयार होणारी आहे. आम्ही जर अनुवादाच्या पुस्तकामध्ये वाचलं तर त्या ठिकाणी असं लिहिलं गेलं होतं की हे राष्ट्र विचारशून्य आहे, यांना समजच नाही. का? कारण त्या राष्ट्रानं देवाच्या निर्णयाला साथ दिलं नाही, देवाचे निर्णय त्यांनी स्वीकारले नाही, म्हणून त्यांच्यामध्ये ती विचारशून्यतेची ती समज त्या ठिकाणी निर्माण झाली. पण ज्यावेळेस परमेश्वराचं काहीतरी आम्ही राष्ट्रानं आमच्या काहीतरी स्वीकारलं गेलं, बायबल आम्हाला सांगतं की त्या राष्ट्राची नावं आम्ही बायबलमध्ये वाचत गेलेलो आहोत की जी देवाशी जोडली गेली. इस्रायल राष्ट्राविषयी आम्ही परमेश्वरासोबत ऐकलं, त्याचंही लिहिलं गेलं. का? कारण कुठंतरी देवाचे निर्णय ऐकल्यामुळे, देवाचे निर्णय पाळल्यामुळे परमेश्वरानं त्या सेवकांची उन्नती केली, परमेश्वरानं त्या सेवकांचाही आधार केला, परमेश्वरानं त्या राष्ट्राचीही प्रगती केली. का? देवाचा निर्णय त्यांनी स्वीकारला, देवाचा निर्णय त्यांनी ओळखला. आज तीच गोष्ट होणं आमच्या जीवनामध्ये खूप आणि खूप गरजेचं आहे. जर ती गोष्ट झाली, तुमच्या जीवनातले प्रत्येक निर्णय देवासोबत तुम्ही ओळखलेत, तुमच्या जीवनात तुम्ही यशस्वी व्हाल. म्हणून पुन्हा एकदा ते वचन तुमच्यासाठी वाचेल की त्या वचनामध्ये आम्ही वाचलं होतं ते गोष्ट पुन्हा एकदा तुमच्यासाठी वाचेल की आकाशातील कर्कोची आपला नेमिलेला समय जाणते, होला निळवी व सारस आपल्या येण्याच्या वेळेचे स्मरण ठेवितात, पण माझे लोक परमेश्वराचा निर्णय ओळखीत नाही. ते स्मरण ठेवतात, ते आठवण ठेवतात. आम्हालाही जर ती ओळख झाली, आम्हालाही जर ते स्मरण राहिलं ना, तर आमच्या जीवनामध्ये आम्ही यशस्वी होऊ. म्हणून आज प्रत्येक गोष्टी मी ज्या तुमच्याशी बोललेल्या आहेत त्या गोष्टींचा विचार करा, त्या गोष्टींचा निर्णय घ्या, प्रभूसोबत बोला आणि प्रभूला म्हणा की प्रभू आजपासून मी माझ्या मनाचे निर्णय नाही, प्रभू तुझ्या निर्णयानं मी माझ्या जीवनामध्ये चालेल. तू जेही माझ्यासाठी निर्णय घेशील ते निर्णय मी ओळखेल, त्या निर्णयासोबत मी जगेल आणि त्या निर्णयानंच प्रभू मी पुढं चालेल. म्हणून या छोट्याशा वचनाद्वारे देवा आम्हाला आशीर्वादित करू. आम्ही प्रार्थना करूया, आमचे नेत्र आम्ही बंद करूया. स्वर्गीय देवा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. देवा, आज ज्याही वचनाद्वारे तुझ्या लोकांशी प्रभू तू बोललेला आहे, त्या वचनाने त्यांनी त्यांच्या जीवनातले प्रत्येक निर्णय तुझ्या समोर मांडून प्रभू त्या निर्णयानं चालण्यासाठी प्रभू तू त्यांना तयार कर. ते निर्णय ओळखण्यासाठी ते ज्ञान, ती बुद्धी, ते शहाणपण प्रभू तू त्यांना दे, जेणेकरून ते त्यांच्या जीवनातले योग्य निर्णय घेऊन पुढं जातील आणि प्रभू त्यांच्या जीवनामध्ये कार्य होईल. आज जेही वचन तुझे लोक पाहत आहेत, ऐकत आहेत, त्यांच्या जीवनामध्ये कार्य कर. त्यांच्या अंतकरणाशी, हृदयाशी प्रभू तू भेट घे आणि प्रभू तू उंचावला जाईन गौरवचा. आमची प्रार्थना प्रभू ऐकली सुखान होतो. प्रभू येशू नावातून पिता तो एक, आमेन.